हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चौथा अध्याय ज्ञान योग याचा अध्ययन करणार आहोत. अध्याय सुरू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण अध्याय चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. परत एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया. कृष्ण कृपा मूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहून ठेवली, त्यांनी लिहून ठेवली नसती तर हा उपक्रम झाला नसता. त्यांचे सुद्धा आशीर्वाद घेऊया, त्यांना दंडवत प्रणाम करूया आणि मग हा अध्याय चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, या दोघांनाही माझा साष्टांग नमस्कार. आणि माझे को होस्ट ऍडमिन आमची मराठीची टेक्निकल टीम या सर्वांचा सहकार्य असल्यामुळे मी हा वर्ग घेऊ शकते. आता चालू करूया आपण ज्ञान योग. तर काल आपण काय शिकलो? अर्जुनाने प्रश्न विचारला की मी युद्ध करत नाही, मी माझ्या कर्माचा त्याग करतो, की मी कर्म करू, मी काय करू, कर्माचा त्याग करू की कर्म करू, हा प्रश्न अर्जुनाचा होता. कारण दुसऱ्या अध्यायात कृष्णाने बरंच काय काय सांगितलं होतं. आत्म्याचं ज्ञान दिलं होतं, मग बुद्धियोग सांगितला होता, अशा अनेक गोष्टी, कर्मयोग सांगितलाय, अनेक गोष्टी सांगितल्यामुळे अर्जुनाचा गोंधळ उडाला की नेमकं मी काय करू, युद्ध करू की मी पळून जाऊ. मग त्याच्यानंतर कृष्णाने सांगितलंय की तू युद्ध कर, पण तुझं कर्म तू कसं केलं पाहिजे, निष्काम भावनेने कर्म केलं पाहिजेस. आणि अर्जुनाला आता कृष्ण हळूहळू कर्मकांडापासून कर्मयोगापर्यंत घेऊन जातोय. कर्मकांड म्हणजे काय? आपण कर्म करतो, चांगलं असतं ते कर्म, पण फळाच्या अपेक्षेने आपण करतो. आणि कर्मयोग म्हणजे काय? की जे काय आपण कर्म करतोय ते कृष्णाच्या आनंदासाठी करतोय. आता अर्जुनाचा प्रश्न होता, पारिवारिक परंपरा नष्ट होती. मग इकडे तिसऱ्या अध्यायात ते उत्तर दिलेलं आहे कृष्णाने की जेव्हा अर्जुना तू तुझी ड्युटी करशील तेव्हा तुझ्या राज्यामध्ये इतर जण सुद्धा ड्युटी करतील त्यांची, आणि तू कुरुवंशी आहेस, राजकुळातला आहेस, त्याच्यामुळे सामान्य जनांसाठी तू आदर्श आहेस. त्याच्यामुळे तू जर तुझी ड्युटी केलीस तर इतर जण सुद्धा त्यांची
कर्तव्ये करतील आणि समाजात शांती, सुख, आनंद नांदेल. मग अर्जुनाला त्याची ड्युटी करायची आहे. कृष्ण जे जे काय सांगतोय ते त्याला ऐकायचंय. पण अर्जुन म्हणतोय की असं का होतं, अनिच्छेन हा शब्द आहे आणि बलात् म्हणजे माझी इच्छा नसताना सुद्धा आणि जबरदस्तीने बाय फोर्स असं का होतं की माणूस पाप कर्म करतो किंवा आपली ड्युटी करू शकत नाही. तेव्हा कृष्णाने सांगितलं की काम हा सर्वात मोठा शत्रू आहे. आणि काल मग मी तुम्हाला तो रथ दाखवला की आपलं शरीर आहे त्याची तुलना रथाबरोबर केलेली आहे. आता तुम्हाला मी प्रश्न विचारते, 1-2 प्रश्न विचारते, मग आपण चालू करूया. आता हा जो शत्रू आहे हा कुठे राहतो? काम हा सर्वात मोठा शत्रू आहे. पण त्या शत्रूचा वध करायचा असेल तर आपल्याला माहिती पाहिजे ना की तो जो शत्रू आहे कुठे लपलेला आहे. तर आता कोण सांगेल? काम आपल्या मेंदूमध्ये. बरं. आणि 3 ठिकाणी तो लपलेला आहे. मला एक्झॅक्ट पिन पॉइंट प्लेसेस सांगा की तो कुठे आहे काम. हरे कृष्ण माताजी. हा बोला. पहिले तर डोळ्यात आणि नंतर डोक्यात आणि नंतर मनात. अच्छा बरं. आणि आणि कोणाला सांगायचंय की जोपर्यंत आपल्याला माहित नाहीये की हा काम कुठे आहे तोपर्यंत आपण त्याच्यावर ऍक्शन कशी घेणार आहोत. बरं मी सांगते. काम 3 ठिकाणी वास करत आहे. आपली इंद्रिये, आपलं मन आणि आपली बुद्धी, या 3 ठिकाणी काम राहते. ते आपल्याला माहित असल्यावर आपण ऍक्शन घेऊ शकतो. आता चौथा अध्याय आता कृष्ण अर्जुनाला त्याच्याबद्दलचं ज्ञान देणार आहे आणि तो सांगणार आहे की हे जे मी तुला ज्ञान देत आहे किंवा आता कृष्ण अर्जुनाला सांगत आहे की गीता कोणाही कडे जाऊन ऐकायची नाही. तुला गुरु शिष्य परंपरेतूनच हे ज्ञान मिळू शकेल. त्या परंपरेबद्दल आपण अधिक जाणणार आहोत. मग वर्णाश्रम म्हणजे काय हे पण कृष्ण सांगणार आहे. मग कर्मयोग, कर्माबद्दल जास्त आपल्याला माहिती मिळणार आहे. दिव्य त्यागामुळे दिव्य ज्ञान प्राप्त होते. म्हणजे जेव्हा तुमचं मन फळाशी आसक्त नसतं, फळाचा त्याग केलेला असतो, तेव्हाच असं मन ज्ञान ग्रहण करू शकतं. आणि मग पारंपरिक ज्ञान मिळवण्यासाठी आपण गुरुकडे गेलं पाहिजे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. हाँ ओके. इमं विवस्वते योगं प्रोक्तवानाहम् अव्ययम् विवस्वान् मनवे प्राह मनोरेक्ष्वाकवे ब्रवीत्. हरे कृष्णा. माधवी माताजी. भगवान श्री कृष्ण म्हणाले, मी योगाचे हे अविनाशी शास्त्र सूर्यदेव विवस्वान यांना दिले होते आणि विवस्वानाने ते मानव जातीचे पिता मनु यांना सांगितले होते आणि मनुने ते इक्ष्वाकूला सांगितले होते. हरे कृष्ण. आता हे जे भगवद्गीतेचं ज्ञान आहे हे कृष्ण अर्जुनाला काय सांगतोय की आता तू युद्ध करत नाहीयेस, तू खूप घाबरलेला आहेस, म्हणून हे ज्ञान मी नवीन केलेलं नाहीये तुझ्यासाठी. हे ज्ञान अगोदरपासूनच आहे. आणि इकडे त्यांनी शब्द वापरलेला आहे अव्ययम, म्हणजे अविनाशी ज्ञान आहे. हे ज्ञान मी अगोदर सूर्यदेवाला दिलं.
सूर्यदेव ही पोस्ट आहे बरं का. जसं प्राईम मिनिस्टर पोस्ट आहे आणि आत्ताचे प्राईम मिनिस्टर आपले नरेंद्र मोदी आहेत, त्याप्रमाणे सूर्यदेव सुद्धा पोस्ट आहे. पण कुठल्या सूर्यदेवाला दिलेलं आहे इकडे त्यांनी सांगितलंय सूर्यदेव विवस्वान. याला हे ज्ञान, भगवद्गीतेचं ज्ञान प्रथम कृष्णाने प्रथम सूर्यदेव विवस्वान याला दिले आणि मग विवस्वानने ते मानव जातीचे पिता मनु यांना दिले आणि मनुने हे जे ज्ञान आहे ते पृथ्वीवर किंवा मनुचाच मुलगा इक्ष्वाकू राजा, रामचंद्रांच्या कुळातला कुळ म्हणजे इक्ष्वाकू, तर इक्ष्वाकू राजांना हे ज्ञान दिलं आणि त्या राजांनी पृथ्वीवरच्या ऋषींना, संतांना आणि इतर राजांना हे ज्ञान दिलं. तर इकडे आपल्याला थोडा भगवद्गीतेचा इतिहास समजतो की हे जे ज्ञान आहे गुरु शिष्य अशा परंपरेने ते पृथ्वीवर आलेलं आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगे नष्ट परंतप. हरे कृष्णा. हरे कृष्ण. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजर्षींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. हरे कृष्ण. आता बघा हे जे ज्ञान आहे हे गुरु शिष्य परंपराद्वारे आपल्याला प्राप्त करता येतं. तर कृष्णाने 4 परंपरा स्थापित केल्या आणि त्याच्यातूनच जर आपण ज्ञान घेतलं तर आपल्याला असं म्हणता येईल की हे जे ज्ञान मला मिळाले हे प्रामाणिक आहे, हे योग्य आहे. आणि जे प्रामाणिक ज्ञान आहे ते जेव्हा आपण घेतो तेव्हाच आपल्या मनाचं रूपांतर होऊ शकतं, आपलं आचरण बदलू शकतं आणि आपल्याला 100% ते दिलेलं ज्ञान पटतं आणि म्हणून ते आपण आचरणात आणू शकतो. मग आता कृष्णाने 4 परंपरा स्थापित केलेल्या आहेत. त्याच्यातूनच त्या परंपरेत तुम्ही जा. तुम्ही कोणाचीही भगवद्गीता वाचा पण परंपरेतली जी भगवद्गीता आहे तीच तुम्ही वाचा, कारण त्याच्यातून ज्ञान मिळाल्यावर तुमच्यामध्ये बदल दिसेल. आता ज्याप्रमाणे एक समजा जर एका मुलाला मेडिकलला जायचंय आणि तो काय करेल, गव्हर्नमेंट रेकग्नाइज जे मेडिकल कॉलेज आहे तिकडेच तो ऍडमिशन घेईल. समजा जर त्यांनी अशा ठिकाणी ऍडमिशन घेतली की त्या कॉलेजला कोणाचंही रेकग्निशन नाहीये, म्हणजे कोणाचे म्हणजे गव्हर्नमेंटचं नाहीये, तर मग अशा कॉलेजमध्ये जर तो शिकला तर त्याचे चान्सेस काय आहे की तो खूप सक्सेसफुल होईल, खूप प्रसिद्ध होईल. काय चान्सेस आहेत मला सांगा बरं, कोणी सांगेल? बोला, तुम्हाला अनम्यूट करायला येतंय. माताजी मला काय वाटतं की त्याला ज्ञान असं पूर्ण जे आहे ते योग्य त्याला मिळणार नाही. त्याला कदाचित अर्धवट ज्ञान मिळेल किंवा बरोबर. त्याचं म्हणजे थोडंसं कमी, तो त्याला नॉलेज कमी मिळेल असं. हा, म्हणजे तो सक्सेसफुल होईल की नाही हा क्वेश्चन मार्क आहे आणि जास्त करून तो सक्सेसफुल होऊ शकणार नाही. आपण असं म्हणू शकतो ना की एक क्वेश्चन मार्क आहे, प्रश्नचिन्ह आहे की हा खरोखर चांगला डॉक्टर होईल का, हा कुठल्या कॉलेजमध्ये शिकला, तिकडे गव्हर्नमेंटचं रेकग्निशन नाहीये, मग तिकडे चांगलं शिकवतात का, तर हा प्रश्नचिन्ह आहे. आणि बहुतेक करून जास्त करून त्याचं करिअर जे आहे ते सक्सेसफुल होणार नाही. कुठल्याही हॉस्पिटलमध्ये त्याला नोकरी सुद्धा मिळणार नाही. हा, तर अशा तऱ्हेने
इकडे ज्ञान मिळवण्यासाठी साधं भौतिक जगामध्ये आपण रेकग्नाइज्ड युनिव्हर्सिटीमध्ये, रेकग्नाइज्ड कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतो. मग हे जे आध्यात्मिक ज्ञान आहे ते मिळवण्यासाठी कृष्णाने सुद्धा 4 परंपरा स्थापित केलेल्या आहेत. त्या 4 परंपरेतूनच आपण ज्ञान घ्यायचं किंवा त्या 4 परंपरेतल्याच भगवद्गीतेचं वाचन करायचं. कोणीही हल्ली भगवद्गीता लिहित आहेत. काही जणांना संस्कृत उत्तम येतं, ते सुद्धा ट्रान्सलेशन करत आहेत भगवद्गीतेचं, पण ते तुम्ही जरी वाचलं तरी तुमच्यामध्ये काही बदल होणार नाही. मग श्रीकृष्णाने 4 परंपरा कुठल्या स्थापन केलेल्या आहेत ऐका. आता श्रीकृष्णाने हे ज्ञान जे आहे हे ब्रह्मदेवाला दिलं. ब्रह्मदेवानी नारद मुनींना दिलं. नारद मुनींनी आपल्या शिष्याना असं करून ते श्रील प्रभुपादांपर्यंत आलं आणि प्रभुपादांनी ते आपल्याला दिलं. या परंपरेत ब्रह्मदेवाला ही जी परंपरा आहे त्याला ब्रह्म गौडिया वैष्णव परंपरा असं म्हणतात. आणि या परंपरेतले मुख्य गुरु जे आहेत ते माधवाचार्य आहेत. हेच ज्ञान, भगवद्गीतेचं ज्ञान किंवा आत्म्याचं ज्ञान कृष्णाने लक्ष्मीला दिलं. आणि ही परंपरा जी आहे त्याला श्री परंपरा म्हणतात. आणि लक्ष्मीने आपल्या शिष्याना, मग त्या शिष्यानी त्यांच्या शिष्याना असं करून हे ज्ञान पुढे पुढे गेलं. आणि या श्री परंपरेतले जे मुख्य गुरु आहेत ते रामानुजाचार्य. हेच ज्ञान कृष्णाने शंकराला दिलं आणि रुद्र परंपरा स्थापन झाली. शंकराने पण आपल्या शिष्याना असं करत ते रुद्र परंपरा वाढत गेली. आणि रुद्र परंपरेतले मुख्य गुरु विष्णू स्वामी. हेच ज्ञान कृष्णाने 4 कुमारांना दिलं. याला कुमार परंपरा म्हणतात. आणि त्यामधले मुख्य आचार्य निंबार्काचार्य. तर लक्षात ठेवा, तुम्हाला कधी दीक्षा घ्यायची असेल किंवा तुम्हाला भगवद्गीता वाचायची असेल तर या परंपरेमध्ये तुम्ही कोणाचीही भगवद्गीता वाचू शकता. या परंपरेत जाऊन तुम्ही मंत्र दीक्षा सुद्धा घेऊ शकता. पण परंपरेमध्ये तुम्ही राहा असं कृष्णाने आपल्याला सांगितलंय की हे ज्ञान परंपराद्वारे प्राप्त होतं. आता अर्जुनाचा प्रश्न आहे, पण हे असं कसं आहे? तू तर आता माझ्या समोर उभा आहेस आणि तू विवस्वानला गीता सांगितली आहेस किंवा ज्ञान दिलेलं आहेस, मग हे मी खरं कसं समजू? तू तर माझ्या बरोबरचा आहे, माझ्या बरोबर तू वाढलेला आहेस, आपण एकत्र खेळलेलो आहे. मग कृष्ण अर्जुनाला सांगतो की अर्जुना, तुझे अनेक जन्म झालेले आहेत आणि ते तुझ्या काहीही लक्षात नाहीयेत, पण मला सर्व काही लक्षात आहे. आणि मग हे समजून सांगताना इकडे थोडस वैदिक मॅथ्स आहे. तर ते वैदिक मॅथ्स मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला PDF जेव्हा मिळेल तेव्हा तुम्ही हे जे गणित आहे कॅल्क्युलेटर घेऊन तुम्ही करा बरं का. आता मी खालून चालू करते. हे जे आपण आता कलियुगात आहोत, कलियुगाची कालावधी 4,32,000 वर्ष आहे. कलियुगाच्या दुप्पट कालावधी 8,64,000 वर्ष द्वापार युगाची आहे. त्रेतायुगाची तिप्पट आहे आणि सतयुगाची चौपट आहे. तर अशा तऱ्हेने कलियुग अधिक द्वापारयुग अधिक त्रेतायुग अधिक सतयुग मिळून एक दिव्य युग होतो. मग तुम्ही या सर्वांची बेरीज केली तर इकडे 4.32 दशलक्ष वर्ष इतका तुमचं कॅल्क्युलेशन होईल. आणि 4.33
32 मिलियन इयर्स म्हणजे एक दिव्य युग. आता हे जे 71 दिव्य युग जेव्हा तुम्ही घेता म्हणजे 71 गुणिले 4.32 इतकं जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्हाला एक मनवंतर येईल. एक मनवंतरची कालावधी 306.72 दशलक्ष वर्ष. म्हणजे बघा एक मनवंतर म्हणजे इतकी पृथ्वीवरची वर्षे झाली. आता जेव्हा तुम्ही 14 मनवंतर घेता आणि 15 संध्या, तर आता संध्या म्हणजे काय? संध्या म्हणजे जेव्हा आंशिक विनाश होतो, पार्शियल डिवास्टेशन होतं. म्हणजे काही काळासाठी जेव्हा ब्रह्मदेवाची रात्र होते ही सर्व सृष्टी त्याच्यामध्ये विलीन होते आणि त्याची पहाट झाल्यावर जशी सकाळ झाल्यावर जशी होती तशीच ती परत प्रकट होते. तर त्याला संध्या म्हणतात. पार्शियल डिवास्टेशन किंवा पार्शियल क्रिएशन सुद्धा म्हणतात. तर आता इकडे अशी 14 मनवंतर आणि 15 संध्या याची बेरीज जेव्हा आपण करतो तेव्हा आपण त्याला एक कल्प म्हणतो. एक कल्पाची कालावधी 4.32 बिलियन इयर्स. बिलियन म्हणजे मला वाटतं मराठीमध्ये अरब म्हणतात. 4.32 अरब वर्ष झाली. हा ब्रह्मदेवाचा एक दिवस आणि तितकाच काळ म्हणजे 4.32 बिलियन इयर्स इतकाच काळ ब्रह्मदेवाची एक रात्र झाली. मग ब्रह्मदेवाचं आयुष्य किती आहे? 100 वर्षाचं आहे. मग जर तुम्ही बघितलं तर ब्रह्मदेवाचं आयुष्य म्हणजे आता जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं हे 4.32 हा बिलियन इयर्स एक दिवस झाला. रात्र पण 4.32 बिलियन इयर्स म्हणजे रात्र झाली. टोटल एक दिवस म्हणजे 8.64 बिलियन इयर्स इंटू गुणिले 365 गुणिले 100 कारण तो 100 वर्षाचं त्याचं आयुष्य. मग जेव्हा इतकं तुम्ही कॅल्क्युलेट करता तेव्हा उत्तर येतं 311.04 311.04 खरब वर्ष म्हणजे 311 ट्रिलियन इयर्स इतकं ब्रह्मदेवाचं आयुष्य आहे. आता आपण पुढे जाऊया. हे बघूया कॅल्क्युलेशन. आता 6 मनवंतरे संपलेली आहेत. 6 मनवंतरे म्हणजे तुम्ही जेव्हा कॅल्क्युलेट कराल तेव्हा 1851 दशलक्ष वर्ष इतकी झालेली आहे. आणि आता ब्रह्मदेवाचं आयुष्य जवळजवळ 155 ट्रिलियन इयर्स आहे. त्याचं पूर्ण आयुष्य जवळजवळ 311 ट्रिलियन इयर्स आहे. म्हणजे आपल्याला असं सांगता येईल की ब्रह्मदेव आता जवळजवळ 50 वर्षांचा आहे. मग आता 6 मनवंतरे संपलेली आहे. आता आपण प्रेझेंटली सांप्रत 7व्या मनवंतरामध्ये आहोत आणि इतकी 4 युगांची 27 चक्रे संपलेली आहेत. बघा एक मनवंतर म्हणजे 71 दिव्य युगे. आता त्यातली 4 युगांची 27 चक्रे संपलेली आहेत. म्हणजे किती वर्ष झाली? 116 मिलियन इयर्स इतकी झालेली आहे. आता सतयुग, त्रेतायुग आणि द्वापार युग यामध्ये किती काळ आहे गेलेला आहे?
3.888 मिलियन इयर्स आणि कलियुगात आतापर्यंत काळ साधारण 5117 वर्ष गेलेली आहे. आणि मग हे सगळं त्यांनी कॅल्क्युलेट करून ब्रह्मदेवाचं जीवन किती आहे हे इकडे त्यांनी मांडलेलं आहे. आता ही जी गीता आहे ही गीता आपल्याला कधी मिळाली? आपल्याला ही गीता जी आहे त्रेता युगामध्ये मनुने इक्ष्वाकू राजाला सांगितली. मग जेव्हा आपण हे सगळं कॅल्क्युलेट करतो तेव्हा तुमच्या लक्षात येईल की मनुचे जीवन किती आहे हे तुमच्या लक्षात येईल आणि त्याच्यावरून तुम्हाला सांगता येईल की गीता ही 120 दशलक्ष वर्षांपूर्वी विवस्वानला बोलली गेली होती. म्हणजे मनुचे जीवन जर तुम्ही बघितले तर इकडे रफली हे कॅल्क्युलेशन 120 मिलियन इयर्स इतकं येईल. तर इतकं 120 मिलियन इयर्स पूर्वी ही गीता बोलली होती. मग ही पृथ्वीवर कधी आली गीता? तर पृथ्वीवर त्रेतायुगाच्या प्रारंभी आली. म्हणजे त्रेतायुग, द्वापारयुग अधिक या कलियुगातली 5000 वर्ष जर याची बेरीज केली तर हा आकडा इतका येतो 2 मिलियन इयर्स. म्हणजे कोणाचा आवाज येतोय? आता जी सर्वांना मी म्यूट करते, तुम्ही नाही थांबा, मी केलं म्यूट. ओके, थँक्यू. का होत नाही? तर गीता ही 2 दशलक्ष वर्षांपूर्वी मनुने इक्ष्वाकू राजाला सांगितली. हे सगळं जे कॅल्क्युलेशन आहे कुठे आलंय? शांती पर्व, महाभारत. इकडे हे सगळं कॅल्क्युलेशन दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे बघा, जर तुम्ही बघितलं तर हे ब्रह्मदेवाचा एक दिवस इतकी वर्षे, 1 तास 1 मिनिट, आपण 1 सेकंद बघूया. 1 सेकंद म्हणजे 1,00,000 वर्षे झाली. आता या 1,00,000 वर्षामध्ये आपण कितीदा आपली शरीर बदलली आहेत तुम्हाला कॅल्क्युलेट करता येईल. आणि इतक्यांदा शरीर बदलली आहेत की आपल्याला पूर्वीचं काहीही लक्षात राहत नाही. तेच अर्जुनाची ती परिस्थिती झाली आहे की त्याला काही लक्षात राहत नाहीये. म्हणून तो कृष्णाला विचारतो की असं कसं? तू तर इकडे माझ्या समोर आहेस आणि तू विवस्वानला कधी सांगितलीस गीता? तर हे आहे कॅल्क्युलेशन की आपण इतके जन्म घेतो की ते पूर्ण आपण विसरून जातो. आता कृष्णाबद्दल आपण ऐकूया. कुमुद माताजी. कृष्णा. अज्योति सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्मम् आयया. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मी जरी अजन्मा आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही आणि मी जरी सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर आहे तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होत असतो. हरे कृष्ण. बघा आता कृष्णाबद्दल स्पेशल काय आहे? इकडे कृष्ण आपल्याला सांगत आहे की मी अजन्मा आहे आणि माझ्या शरीराचा कधीच नाश होत नाही. म्हणजे कृष्ण आपल्याला सांगत आहे. आपण नेहमी म्हणतो जन्माष्टमी, पण इकडे कृष्ण स्वतः सांगतोय की मी अजन्मा आहे. कृष्ण अवतरतो. म्हणजे आता समजा जर मी इकडे इंडियामध्ये आहे
आणि मी ठरवलं की आता मी मला US मध्ये जाऊन सेटल व्हायचंय आणि मी तिकडे US मध्ये गेले तर कोण म्हणेल का की या बाईचा जन्म इकडे USA मध्ये झाला असं कोण म्हणेल का? आणि मी तिकडे 25-30 वर्ष राहिले आणि परत इंडियाला आले. मग कोण म्हणेल का की या बाई होत्या यांना मृत्यू आला नाही. मी तिकडे काही काळ गेले, अमेरिकेला राहिले आणि परत भारतात आले. अगदी त्याचप्रमाणे कृष्ण काही काळासाठी तो या पृथ्वीवर आला आणि मग तो परत त्याच्या धामाला गोलोक वृंदावनात परत तो गेला. पण आपण काय म्हणतो? आपण त्याला लॉक करतो की कृष्णाचा जन्म अमक्या अमक्या दिवशी झाला किंवा कुठलेही संत जे आहेत ते लीला करायला इकडे येतात त्यांना सुद्धा आपण असं म्हणतो त्यांचा मृत्यू अमक्या अमक्या दिवशी झाला, त्यांचा जन्म अमक्या अमक्या दिवशी झाला. तर हे आपण कृष्णाबद्दल अजिबात म्हणू शकत नाही. तो अवतरतो. कृष्णाचा जन्म कसा झाला? आपला जसा जन्म होतो तसा कृष्णाचा जन्म होत नाही. कृष्ण प्रथम वसुदेवच्या मनामध्ये आला आणि वसुदेवच्या मनातून तो देवकीच्या मनामध्ये गेला. देवकीच्या मनातून देवकीच्या हृदयामध्ये गेला आणि हृदयामधून कृष्ण प्रकट झाला. तेही त्याच्या चतुर्भुज रूपामध्ये, विष्णू रूपामध्ये तो प्रकट झाला आणि त्याला बघितल्यावर देवकी आणि वसुदेव दोघांनी विनंती केली की तू लहान बाळाचं रूप घे आणि आम्हाला सांग की इकडे कंस आहे तो तुला मारून टाकेल. मग तेव्हा विष्णूनी सांगितलं की जेव्हा मी बाळाचं रूप धारण केल्यावर तुम्ही मला गोकुळामध्ये नंद महाराज जिकडे आहेत त्यांच्या घरी घेऊन जा. आणि मग या आदेशानुसार वसुदेव कृष्णाला गोकुळामध्ये घेऊन गेले. तर कृष्णाचा कधीही जन्म होत नाही, तो अजन्म आहे. मग आता कृष्ण का अवतरतो, तो पृथ्वीवर कशाला येतो ते कृष्णाने सांगितलंय. हे महाभारताचं जे स्टार्टिंग होतं ना श्लोक, टीव्ही सिरियल, तोच हा श्लोक आहे. कुमुद माताजी. हरे कृष्णा. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जेव्हा जेव्हा आणि जेथे जेथे धर्माचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते त्यावेळी हे भारता मी स्वतः अवतीर्ण होतो. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने कारण सांगितलंय. हे जे की मी कधी अवतीर्ण होतो, जेव्हा जेव्हा अधर्म पसरतो तेव्हा तेव्हा मी अवतरतो. आता इकडे बघा या स्लाइड मध्ये त्यांनी काय दाखवलेलं आहे की आकाशवाणी झालेली आहे आणि आकाशवाणीतून कंसाला समजलंय की देवकी आणि वसुदेवचा 8वा पुत्र जो आहे तो मला ठार मारणार आहे. म्हणून त्यांनी काय केलं की लगेच तलवार काढली. आपल्या बहिणीला मारायला त्यांनी तलवार काढली. तर हे जे काय त्यांनी केलंय कंसानी योग्य आहे का? नाही. मग जेव्हा अशा तऱ्हेने अधर्म पसरतो तेव्हा कृष्ण अवतरतो. पण आता आणि पुढे आपण ऐकूया आणि कशासाठी तो अवतरतो. कुमुद माताजी. हरे कृष्णा. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. भक्तांचा उद्धार करण्याकरता आणि दुष्टांचा विनाश करण्याकरता तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता मी स्वतः युगायुगात प्रकट होतो. हरे कृष्ण. आता भक्तांचा उद्धार,
दुष्टांचा नाश करण्यासाठी, धर्माची स्थापना करण्यासाठी कृष्ण येतो. पण आता दुष्टांचा नाश करण्यासाठी त्याला कृष्णाला काही यावं लागत नाही. भक्तांचा उद्धार करण्यासाठी आता कंसाला ठार मारायचं आहे ते कृष्ण त्याच्या कुठल्याही एजंटला सांगू शकतो. तो संवर्तक ढगाला सांगू शकतो की तू असा पाऊस पाडव की राज्य वाहून जातील. मग एक कंस काय तो अशा लाखो कंसांना मारू शकेल, एक संवर्तक ढग. पण इकडे कृष्ण खरं म्हटलं तर काय येतो, ही जी कारण इकडे सांगितली आहे ना, ही बाह्य कारण आहे. पण अंतर्गत कारण काय आहे, कृष्ण आपल्या भक्तांना आनंद देण्यासाठी या पृथ्वीवर येतो. ते भक्त काय म्हणतात, कृष्ण तुझ्यासारखा दुसरा कोणीही नाहीये, तूच एकटा आम्हाला आनंद देऊ शकतोस. आणि कृष्ण म्हणतो हो बरोबर आहे, मीच एक आहे जो मी तुम्हाला आनंद देऊ शकेन. तर आपल्या भक्तांना आनंद देण्यासाठी कृष्ण अवतरतो. ही जी कारण इकडे दिलेली आहेत ही बाह्य आहे, की असुरांना तो मारतो, भक्तांचा उद्धार करतो, धर्माची स्थापना करतो. हे करायला त्याला पर्सनली यावं लागत नाही. पण त्याचे भक्त जे आहेत ते म्हणतात कृष्ण तू हा एकच आहे, त्वम एकम. कृष्ण म्हणतो की बरोबर आहे, माम एकम, की मीच असा एकटा आहे की जो मी तुम्हाला आनंद देऊ शकतो. आणि इकडे कृष्णाने सांगितलंय तो स्वतः युगायुगात प्रकट होतो. मग तो पृष्णी आणि सुतपाचा जेव्हा पुत्र झाला होता तेव्हा कृष्णाचं नाव होतं पृष्णी गर्भ. जेव्हा अदिती आणि कश्यप यांचा पुत्र झाला होता तेव्हा त्याचं नाव होतं वामन. आणि आता देवकी आणि वसुदेवचा पुत्र आहे तेव्हा त्याचं नाव होतं श्रीकृष्ण. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो तो देहत्याग केल्यानंतर न या भौतिक जगतात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. म्हणजे ज्याला तत्वतः समजतं कृष्णाचा जन्म, कृष्णाची लीला, तो परत जन्म घेत नाही. आता बघा, समजा जर तुम्हाला पीएमओ ऑफिस मधून एक पत्र आलं की तुमच्याकडे पंतप्रधान येत आहेत आणि तुम्ही चेक केलं सील वगैरे, हो बरोबर आहे, आणि खरोखर तो प्रधानमंत्री आले, नरेंद्र मोदी आले घरी, तर तुम्ही त्यांच्यासाठी काय काय कराल सांगा बरं मला. आम्ही त्यांच्या स्वागताची सगळी तयारी करू, त्यांच्यासाठी ते काय खातात वगैरे हो, त्याची अरेंजमेंट करू. नंतर आणि तुम्ही हे जे घर साफ ठेवाल, हार आणाल, बुके आणाल, रांगोळी काढाल, त्यांना काय काय आवडेल ते करा. यात उद्धार कोणाचा आहे बरं मला सांगा. आपलाच स्वतःच आहे. आपलाच. त्यांना काय आपल्यापासून फायदा आहे का? नाही नाही नाही. अगदी हे तुम्ही तत्वतः जाणता की हे माझे प्राईम मिनिस्टर आहे, यात उद्धार माझाच आहे. हे माझ्या घरी तुमची पोझिशन विज पंतप्रधान यांची पोझिशन जी आहे ती तुम्ही जाणताय. आणि 100% खात्री आहे, तुम्ही पेपरात वाचलेलं आहे, तुम्ही न्यूज ऐकलेली आहे, इतर लोकांकडून ऐकलेलं, आणि 100% खात्री आहे की हे जे मोदीजी आहे हे आमचे पंतप्रधान आहेत. आणि ही खात्री आहे तुम्हाला की उद्धार हा आपलाच आहे.
त्यांचा काय आपल्या घरी येऊन काय उद्धार होणार नाही. उद्धार झाला तर आपलाच होणार आहे. हे तुम्ही तत्वतः जाणता, म्हणून तुम्ही अगदी छान तयारी घरी करू शकता त्यांच्यासाठी. आणि हे जे आहेत ना इकडे या श्लोकातले फक्त शब्दाचे अर्थ आपण जाणतो, आपण तत्व जाणत नाही. ते का जाणत नाही? आपल्याला खात्री नाहीये 100% कृष्णावरती. का खात्री नाहीये? कारण आपण अजून शास्त्र उघडलेली नाही, आपलं वाचन झालेलं नाही. जसे तुम्हाला कुठेही जाल तिकडे प्रत्येक भारतीय नागरिक सांगेल नरेंद्र मोदी आपले पंतप्रधान आहे. तसे तुमचे तितक्या ओळखी नाहीये, तितके भक्त नाहीये तुमच्या आजूबाजूला जे तुम्हाला अगदी खात्रीने सांगू शकतील आणि की कृष्ण हा पूर्ण आपल्या ब्रह्मांडाचा नायक आहे, कृष्णच हा परमेश्वर आहे असंही कोणी सांगणार नाहीये. मग रिझल्ट काय होतो की आपल्यामध्ये डाऊट असतो की खरोखर कृष्ण आहे की कृष्ण नाहीये. हा जेव्हा डाऊट असतो तेव्हा आपल्याला कृष्ण प्राप्ती होत नाही. ज्या दिवशी तुम्हाला 100% खात्री पडेल की कृष्ण हा परमेश्वर आहे, तुमचं आणि कृष्णाचं नातं काय आहे हे जेव्हा तुम्हाला समजेल, तत्वतः समजेल, त्या दिवसापासून तुम्ही हातात जपमाळ घ्या. तुम्ही इतर काही करणार नाही. जे जे कृष्णाने सांगितलंय, जे जे प्रभुपादांनी सांगितलंय त्याच्या पावलांवर पाऊल ठेवून तुम्ही चालाल आणि तुम्हाला कृष्ण प्राप्ती होईल. पण जेव्हा तुम्हाला 100% खात्री आहे, तत्वतः तुम्ही जाणताय कृष्ण कोण आहे, त्या दिवसापासून तुम्ही जपमाळ हातातून सोडणार नाही. आता इकडे त्यांनी दाखवलं कृष्णाचं रूप कसं आहे. कृष्णाचं शरीर दिव्य आहे, त्याच्या शरीराचा कधीच नाश होत नाही. आणि आपलं शरीर कसं आहे बघा, इकडे त्यांनी दाखवलंय ज्याप्रमाणे एखादा माणूस आहे आणि त्यांनी त्याच्या अंगावर एक शर्ट घातला आणि शर्टवर आणि एक कोट घातला, म्हणजे त्याची 3 हे झाली ना. म्हणजे एक हे त्याचं ओरिजिनल त्याचं शरीर, त्याच्यावर शर्ट आला आणि त्याच्यावर कोट आला. अगदी त्याचप्रमाणे हे जे आपलं शरीर आहे, जे आपण आरशात बघतो त्याला स्थूल शरीर म्हणतात. त्याच्या आतमध्ये सूक्ष्म शरीर असतं जे मन, बुद्धी आणि अहंकाराचं असतं. हे सूक्ष्म शरीराच्या आतमध्ये आत्मा असतो, ज्याचं रूप कसं असतं, सत, चित आणि आनंद. आता आपण असं म्हणू शकतो, हे कसं शक्य आहे की कृष्णाच्या शरीराचा नाशच होत नाही? नाही, हे शक्यच नाहीये. कृष्णाच्या शरीराचा नाश होत नाही हे मला पटत नाही. आपण असं का म्हणतो? कारण आत्मवन मन्यते जगत म्हणजे काय? जेव्हा आपण म्हणतो की मी खूप सरळ आहे, मग मी बाहेर वावरताना सुद्धा कशी हे करते, वावरते की इतर लोक सुद्धा सरळ आहे का, मी सरळ आहे. आणि असं जेव्हा मी वागते तेव्हा लोक मला फसवतात. समजा जर एखादा माणूस चोर असेल, तो वावरताना कसा वावरतो जगामध्ये की इतर सुद्धा चोर आहेत. म्हणून ते इंग्लिश मध्ये म्हणतात ना, सेट अ थीफ टू कॅच अ थीफ. म्हणजे जर चोराला पकडायचं असेल तर आणि एक चोरच त्याच्या पाठीमागे लावा. तर हे जे आहे ना, आपल्याला वाटतं की माझं जसं शरीर आहे तसंच कृष्णाचं आहे, त्याचं शरीर कसं काय असू शकेल दिव्य, त्याच्या शरीराचा नाशच होत नाही, असं कसं असू शकेल. म्हणून जे मायावादी लोक आहेत ते शरीराला किंवा कृष्णाच्या रूपाला ते मानत नाही. म्हणून ते काय म्हणतात, कृष्ण हा निराकार आहे, त्याला रूपच नाहीये असं. मग आता आपल्यामध्ये आणि कृष्णामध्ये दुसरा मुख्य फरक काय आहे की ही जी त्रिगुणात्मक माया आहे, ही माया आपल्याला कंट्रोल करते. आणि कृष्ण जो आहे, कृष्ण या मायेला कंट्रोल करतो. म्हणजे आपण कंट्रोल्ड आहोत, पण कृष्ण
याला कोणीही कंट्रोल करत नाही. कृष्ण मायेला कंट्रोल करतो. तर अशा तऱ्हेने आपण मायेद्वारा नियंत्रित आहोत आणि कृष्ण मायेचा नियंत्रक आहे. आता पुढे आपण जाऊया. आता कोण बोलताय? गीता माताजी, तुम्ही जरा म्यूट व्हाल का? एक मिनिट. ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुतः किन्वन्ति दिवे सवे वेदे साङ्गप्रदक्रम पुनिषे गायन्ति यं सामगः गीता माताजी, यशान्तं न विदुसुरासुरगणा देवाय तस्मै नमः. श्री भगवानुवाच उद्धरेदात्मनात्मानं नात्मानम् अवसादयेत् आत्मैव ह्यात्मनो बन्धु आत्मैव रिपुरात्मनः बन्धुरात्मात्मनस्तस्य येनात्मैवात्मना जितः अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुः जितात्मनः प्रशान्तस्य. गीता माताजी, चॅट मध्ये कुमुद माताजी जरा त्यांना मेसेज लिहा की प्लीज तुम्ही तुमच्या ऑडिओ कडे बघा म्हणून. बरं, आता इकडे आपण ऐकलं की कृष्ण कोण आहे, त्याचं शरीर कसं आहे, त्याच्यामध्ये आपल्यामध्ये फरक आहे. आणि अगोदर की जे कृष्णाचा जन्म आणि लीला तत्वतः जाणतात त्यांना पुनर्जन्म नाहीये. मग असं कोण आहे का ज्यांनी तत्वतः कृष्णाला जाणलेलं आहेत का? हो. मग ही जी लोक आहेत ही कशी आहेत, त्यांच्यामध्ये कोणते गुण आहेत ते आपण ऐकूया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. वीतराग भय क्रोधः मन्मया मामुपाश्रितः बहवो ज्ञान तपसा भूता मद्भावम् आगताः ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः. हरे कृष्णा. म्हणजे समजा जर आपल्याला कृष्णाला जाणायचं असेल तर आपल्यामध्ये हे 3 गुण हवेत: वीत, राग, भय, क्रोध. आता आपण याचा अर्थ काय आहे तो बघूया. माधवी माताजी. बरं, मी वाचते. आसक्ती, भय आणि क्रोध. माताजी मी वाचते, तुम्ही नका वाचू. आसक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे माझ्यात स्थिर झालेले, मतपरायण आणि माझ्या आश्रित असलेले गतकाळी अनेक मनुष्य माझ्या ज्ञानामुळे शुद्ध झाले आहेत आणि त्या सर्वांना माझे दिव्य प्रेमांची प्राप्ती झाली आहे. जे ज्या भावनेने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पार्थ, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. हरे कृष्ण. म्हणजे 3 गोष्टी. मला स्लाइड उशिरा नाही येते. बरं, या ज्या 3 गोष्टी आहेत या 3 गोष्टीपासून आपण मुक्त झालो की मग आपल्याला आपण कृष्ण ज्ञान ग्रहण करू शकतो आणि आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. आसक्ती, फळाची आसक्ती नसली पाहिजे, कोणाचंही भय नसलं पाहिजे आणि क्रोध तर कृष्णाला अजिबात आवडत नाही. या 3 गोष्टी आपण आपल्या जीवनातून फेकल्या पाहिजे.
आपल्या मनातून फेकल्या पाहिजेत आणि मग आपण ज्ञान मिळवू शकतो. मग इकडे कृष्णाने सांगितलंय, जो ज्या भावाने मला शरण येतो त्याच भावाने तसाच परस्पर भाव आपल्याला सुद्धा कृष्णाकडून मिळतो. आता इकडे बघा त्यांनी दाखवलंय, ही एक गाय आहे, एक वासरू आहे, ती सारखी कृष्णाच्या पाठी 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 जाते. वृंदावनात जिकडे जातोय तिकडे त्याच्या पाठी जाते. मग कृष्ण सुद्धा काय करतो, त्या वासरूला जवळ घेतो आणि त्या वासरूचे लाड सुद्धा करतो. आता एकदा वृंदावनात जेव्हा कृष्णाचे पाय खूप दुखत होते तेव्हा बलरामने त्याचे पाय चेपले. मग एक दिवस बलरामचे पाय जेव्हा दुखत होते तेव्हा कृष्णाने त्याचे पाय चेपले. तर जसा जसा आपला भाव असतो ना तसाच कृष्णाचाही भाव असतो. म्हणजे लक्षात ठेवा की जेव्हा आपण भक्ती करतो, एखादा मुलगा असेल शाळेत शिकतोय आणि त्याचा समजा जर एक इतिहासाचा पेपर आहे आणि 10 टॉपिक्स आहेत आणि प्रत्येकाला 10-10 मार्क. आता त्याने 5च धडे केले, 5च धडे केले तर त्याला किती मार्क मिळणार, जास्तीत जास्त 50 मिळतील. मग आता यात त्यांनी जसा अभ्यास केला तसेच त्याला मार्क मिळालेत ना. त्याचप्रमाणे लक्षात ठेवा, आपण जशी भक्ती करतो त्याप्रमाणे कृष्णाचा भाव असतो. भक्ती म्हणजे असं नाही फक्त घरी बसून तुम्ही जप करा नाही. तुम्ही जप तर केलाच पाहिजे, त्याबरोबर कर्म सुद्धा आपण रोज करतो. ती कर्म सुद्धा आपण कृष्णाच्या आनंदासाठी केली पाहिजे. आणि पुढे पुढे तुम्हाला कृष्ण सांगणार आहे की त्याला भक्तांमध्ये कोणते गुण आवडतात. आणि मग मी तुम्हाला 12व्या अध्यायात आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलं की भक्ती जेव्हा तुम्ही करता तेव्हा काही नियमांचं तुम्ही पालन केलं पाहिजे, तेही पुढे सांगणार. तर जप करणं हा एकच भाग झाला, पण इतर सुद्धा अनेक गोष्टी आहेत ज्याचं आपण पालन केलं पाहिजे. तर अशा तऱ्हेने जसा आपला भाव असतो तसा परस्पर कृष्णाचाही भाव असतो. आता इकडे बघा, कंस, तुम्ही असं म्हणू शकाल की तो एकसारखा कृष्णाचं स्मरण करायचा, एकसारखा. पण कसा स्मरण करायचा की मी कृष्णाला कसा मारू. त्यांनी अनेक वृंदावनामध्ये असुर पाठवले कृष्णाला मारायला आणि मग कृष्णानेही त्याच भावामध्ये तो कंसाच्या समोर शत्रू म्हणून उभा राहिला आणि त्यांचं मल्ल युद्ध झालं आणि तिकडे कृष्णाने कंसाला ठार मारलं. म्हणजे त्याच्या कंसाच्या मनामध्ये कृष्णाबद्दल शत्रुत्व होतं आणि तो भाव, शत्रूचा भाव जो होता तो कृष्णाने परत कंसाला दिला. किंवा इकडे ही जी स्लाइड आहे इकडे शिशुपालाचा वध दाखवलेला आहे. हे जेव्हा यज्ञ झालं इकडे महाभारत युद्धानंतर तेव्हा अनेक राजांना बोलवलं होतं आणि त्यावेळेला असा सर्वजण विचार करत होते की या यज्ञामध्ये अग्रपूजा कोणाची करायची. तेव्हा सहदेव उठला आणि सहदेव म्हणाला अग्रपूजा करण्या योगा अग्रपूजा करण्या योग्य एकच व्यक्ती आहे आणि तो म्हणजे श्रीकृष्ण. मग सर्व जणांनी अगदी त्याला सहमती दिली. पण सहदेव उठला, त्यांनी कृष्णाला अनेक शिव्या दिल्या आणि त्यांनी सांगितलं याची कशी काय अग्रपूजा करणार, याची जातच आपल्याला माहित नाही. हा राहत होता नंद महाराजांच्या घरी, ते वैश्य होते आणि त्यांनी तिकडे त्याचं पूर्ण बालपण गाई गुरांना चरायला घेऊन जायचा आणि पूर्ण तऱ्हेने तो वैश्य होता. आणि मग आता इकडे देवकी आणि वासुदेवकडे आल्यानंतर हा राजा म्हणून मिरवतोय. हा क्षत्रिय आहे, पण आता काय आहे नक्की, हा लहान असताना तो घरी जाऊन लोणी चोरायचा, त्याला किती वाईट सवयी होत्या. असं करून करून 99
शिव्या दिल्या, 100वी शिवी दिली आणि त्याच्यानंतर कृष्णाने त्याचा वध केला. पण त्या अगोदर इतर लोक हा जेव्हा शिशुपाल शिव्या देत होता तेव्हा चिडले होते. इकडे बघा भीम आहे, त्यांनी आपली तलवार काढलेली आहे, पण त्याच क्षणी कृष्णाने भीमाला सांगितलं की तू त्याला मारू नकोस आणि कृष्णाच्या आज्ञेचं त्यांनी पालन केलं. ही इकडे यज्ञ व्हायचं होतं, त्यामुळे ही जागा पावन होती. तिकडे कोणाला तरी मारलंय, सगळं रक्त पडलेलं आहे, असं झालं असतं तर तिकडे यज्ञ करता आलं नसतं. म्हणून श्रीकृष्णाने त्याचं सुदर्शन चक्र काढलं आणि अशा तऱ्हेने शिशुपालाचा वध केला की रक्ताचा एक थेंब देखील जमिनीवर पडला नाही. तर असा हा भाव, म्हणजे ज्याप्रमाणे आपला भाव असतो तोच आपल्याला कृष्ण रिटर्न करतो किंवा त्याच भावाने तो आपल्याकडे येतो. तुम्ही त्याच्यावर प्रेम केलं, कृष्णाची सेवा केली की कृष्ण सुद्धा तुमच्यावर प्रेम करणार, तुमची सेवा करणार. आता इकडे देव देवतांची पूजा कोण करतात? आता कृष्णाने आपल्याला एवढं सगळं सांगितलंय की तो कोण आहे, पण सगळी किंवा त्याच्याकडे जायचं असेल तर वीत राग भय या तिन्ही गोष्टीतून आपण मुक्त पाहिजे. मग समजा जर सगळीच जण कृष्णाला शरण जाऊ शकत नाही, कृष्ण सांगतोय बरं का, तुमचा जो भाव आहे मी सुद्धा त्याच भावाने तुमच्याकडे येतो, पण सगळेजण कृष्णाला शरण जाऊ शकत नाही. का जाऊ शकत नाही? कारण त्यांच्या गरजा वेगळ्या आहेत. त्यांना याच भौतिक जगात राहायचंय, याच भौतिक जगातला आनंद त्यांना लुटायचा आहे. पण कृष्णाकडे जाणं म्हणजे काय? कृष्णाची भक्ती करणं म्हणजे काय? कृष्ण आपल्याला गोलोक वृंदावनात घेऊन जातो. पण सर्वांना जायचं नाहीये, मग ते काय करतात? इतर देवदेवतांची पूजा करतात. सूर्यदेवाची पूजा, इंद्रदेवाची पूजा, लक्ष्मी देवीची पूजा. त्यांना संपत्ती, आरोग्य, ज्ञान हे हवं असतं आणि त्यांना इकडेच राहायचं असतं. त्यांच्या मनामध्ये असंख्य इच्छा असतात आणि त्या इच्छा त्यांना पुरवायच्या असतात. म्हणून ते देवदेवतांची पूजा करतात. आणि देवदेवतांची पूजा करणं म्हणजे कसं आहे बघा, एखादा मुलगा आहे आणि त्याला तो शाळेतून येताना एक दुकान असतं, तिकडे खूप गोळ्या असतात, लॉलीपॉप असतो आणि एक दिवस तो काय करतो, त्याच्या आईने त्याच्याकडे थोडे पैसे दिलेले असतात नेहमी, की समजा जर तुला बस नाही मिळाली तर तू रिक्षानी ये किंवा मला फोन कर, यासाठी पैसे दिलेले असतात. म्हणून तो काय करतो, एक दिवस त्याची इच्छा होते आणि तो खूप गोळ्या तिकडनं घेऊन येतो. दुकानदार काय विचार करतो की मला काय पाहिजे, माझा सेल झाला पाहिजे आणि मला पैसे आले पाहिजे. तो मुलाला काही विचारत नाही, त्याला काय हवं ते देतो. मग घरी गेल्यावर त्याला आई विचारते, तू का एवढ्या गोळ्या खाल्ल्यास? मी तुला गोळी दिली असती, पण तुझी परीक्षा झाल्यानंतर मी तुला हे सर्व काही दिलं असतं. तू आता का घेतलंस? किंवा तुझी तब्येत बरी नाहीये, तुझं डेंटिस्टची ट्रीटमेंट चालू आहे, तर आता तू कशाला या गोळ्या घेतल्यास? तर आई काय विचार करते? त्याच्या कल्याणाचा विचार करते. तो दुकानदार काय विचार करतो? माझा खप होतोय ना गोळ्यांचा, मला पैसे मिळतात ना, मी याला कशाला विचारू तुझी डेंटल ट्रीटमेंट चालू आहे की तुझी परीक्षा चालू आहे, आत्ता खाऊ नकोस गोळी? नाही, तो विचार करतो आपल्या सेलचा. अगदी त्याप्रमाणे हे जे देवदेवता आहेत ते आपल्याला हवं ते देतात, पण आपण कर्मबंधनात आणिच अडकतो आणि या भौतिक जगामध्येच आपण राहतो. कृष्ण काय म्हणतो, हे भौतिक जग तुमचं घर नाहीये, तुमचं जे धाम आहे, तुमचं जे घर आहे ते गोलोक वृंदावन आहे, तिकडे तुम्ही या. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययम्. हरे कृष्ण. वाचता का कुमुद माताजी? येस माताजी. भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुरूप असा कर्माला अनुसरून मी मानवी समाजाचे 4 विभाग निर्माण केले आहेत आणि ते तू जाणले पाहिजे की जरी मी या वर्ण व्यवस्थेचा कर्ता असलो तरीही मी अव्ययी असल्यामुळे अकर्ताच आहे. हरे कृष्ण. बरं, आता तुम्ही मला सांगा की प्रत्येकाला आपल्याला तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला अध्यात्मात सुद्धा यश पाहिजे आणि भौतिक जगामध्ये सुद्धा यश पाहिजे असं तुम्हाला वाटतं की तुम्हाला असं वाटतं की मला बस आध्यात्मिक जगातच यश पाहिजे, भौतिक जगात मला यश नाही मिळालं तरी चालेल, असं वाटतं का? सांगा बरं. तुम्हाला अनम्यूट करायला येतंय. सांगा. नाही, आम्हाला भौतिक जगातलं पण यश पाहिजे. बरोबर आहे. बहुतेक जणांना, बहुतेक नाही, जवळजवळ सगळ्यांनाच असं वाटतंय की आपल्याला दोन्हीमध्ये यश पाहिजे. आपण नैसर्गिक नॅचरली कृष्णाला शरण जात नाही, नॅचरली आपण जात नाही बरं का. आपल्याला दोन्हीमध्ये यश पाहिजे असतं. आपल्याला हे जे भौतिक जग आहे हे याचा सुद्धा आनंद लुटायचा असतो. मग कृष्णाने योजना केली आहे. त्यांनी काय केलंय, ठीक आहे तुम्ही या भौतिक जगामध्ये सुद्धा एन्जॉय करा, पण कसं एन्जॉय करा, मी तुम्ही 3 गुणांपैकी एक गुण तुमच्यामध्ये जास्त असणार आहे, सत्वगुण, रजोगुण नाहीतर तमोगुण. मग या गुणांमध्ये तुम्ही कुठलं तरी नॅचरली कुठला व्यवसाय नॅचरली तुम्ही करू शकता. मग तो व्यवसाय तुम्ही निवडा, तो व्यवसाय करा आणि मग तुम्हाला जे काय तुम्ही कर्म करणार आहात ते माझ्या आनंदासाठी करा. आता ब्राह्मण गुणाप्रमाणे ठरतं की माणूस ब्राह्मण आहे की शूद्र आहे, क्षत्रिय आहे की वैश्य आहे. हे जे आहे ना, हा श्लोक 4.13 हा सर्व पॉलिटिशियन्सनी समजून घेतला पाहिजे की जे काही आपल्या गुणाद्वारे आपली जात ठरते. असं नाही एखाद्याचे वडील ब्राह्मण आहेत म्हणून हा ब्राह्मण आहे, नाही. एखादा जर ब्राह्मण असेल, त्याच्या मुलाला इंटरेस्ट बिझनेस मध्ये असेल तर तो मुलगा खरं म्हणजे वैश्य होतो. किंवा एक शूद्र मुलगा, एक शूद्र असेल आणि त्याच्या मुलाला खूप स्तोत्र, उपनिषद, वेद हे सगळं तो वाचत आहे, अध्ययन करत आहे, तर तो ब्राह्मण झाला. तर आता जो सत्वगुणात असतो त्याला आपण ब्राह्मण म्हणतो. तो काय करतो, अध्ययन आणि अध्यापन. जो क्षत्रिय असतो तो रजोगुणामध्ये असतो आणि त्याची ड्युटी काय असते की तो राजा होतो किंवा तो आपल्या प्रजेचं रक्षण करतो. म्हणजे तुम्ही आत्ताच्या जगात म्हणू शकता की जे पॉलिटिशियन्स आहेत, जे लीडर्स आहेत, जे नेते आहेत किंवा जे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, पोलीस मध्ये आहेत ते क्षत्रिय आहेत. कुमुद माताजी. माताजी मी येते थोड्या वेळात. बरं चालेल. हा, मग वैश्यामध्ये थोडा रजोगुण आणि थोडा तमोगुण असतं. मग हे काय करतात, ॲग्रिकल्चर बँके, शेत बिझनेस करतात आणि अशा तऱ्हेने ते बिझनेस कम्युनिटी जी असते त्याला आपण वैश्य म्हणतो. आणि शूद्र हा फक्त तमोगुणात असतो. त्याच्यामुळे वैश्य, क्षत्रिय आणि ब्राह्मण यांच्या घरी
तो नोकर म्हणून काम करतो. आता आपण सर्वजण शूद्र आहोत. आपण शूद्र का आहोत हे तुम्हाला मी 18व्या अध्यायात सांगणार आहे. न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्म फले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न सबध्यते. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफलाची आकांक्षाही नाही. जो माझ्याबद्दलचे हे सत्य जाणतो तो सुद्धा कर्मफलानी बद्ध होत नाही. आता इकडे कृष्णाने काय सांगितलंय की मी कृष्ण सुद्धा कर्म करत आहे बरं का, पण तो कधीच कर्माने बद्ध होत नाही. आणि कृष्ण बघा किती बिझी आहे, तो द्वारकाधीश आहे. जेव्हा त्याच्याकडे सुदामा येतो तेव्हा तो स्वतः सुदामाचं स्वागत करतो, त्याची पादपूजा करतो. राजा असून देखील तो सुदाम्याची अगदी मनापासून सेवा करतो. इकडे कृष्णाने प्रतिज्ञा घेतली होती की महाभारताच्या युद्धामध्ये तो शस्त्र अस्त्र उचलणार नाही. पण जेव्हा भीष्म आणि अर्जुनाचं युद्ध चालू झालं तेव्हा भीष्म कृष्णाला असं वाटलं की कदाचित हे भीष्मदेव आहेत हे माझ्या अर्जुनाला मारतील. आणि त्यांनी काय केलं, रथाचं चाक जे आहे ते उचललं आणि ते घेऊन भीष्मदेवांवर त्यांनी वार करायला कृष्ण पळाला. तेव्हा अर्जुनाने कृष्णाचा पाय धरला आणि त्यांना आठवण करून दिली की तुम्ही प्रतिज्ञा घेतली होती, तुम्ही प्रतिज्ञाबद्ध आहात. आता मी काय ते बघून घेईन, पण तुम्ही हे जे रथाचं चाक घेतलेलं आहे ते पहिल्यांदा खाली ठेवा. आणि इकडे वृंदावनामध्ये गोकुळामध्ये नंद महाराजांच्या गायींना कृष्ण रोज चरायला घेऊन जात असे. किती गाय असतील? 1, 2, 4, 100 नाही, 9 लाख गायी होत्या नंद महाराजांच्या. इकडे कृष्ण अर्जुनासाठी रथ हाकत आहे आणि हे जे सगळी कर्म कृष्ण करत आहे त्यामध्ये तो का बद्ध होत नाहीये? कारण तो दुसऱ्यांच्या आनंदासाठी कर्म करतोय. त्याला स्वतःला कर्मफळाची अपेक्षा नाही. जेव्हा हे प्रिन्सिपल आपण पाळतो तेव्हा आपण सुद्धा कर्मबंधनातून मुक्त होतो. पण आपल्याला एक लक्षात ठेवायला पाहिजे, आपण जे काही कर्म करतो ते कृष्णाच्या आनंदासाठी केलं पाहिजे. इतर जे आपला परिवार आहे, आपले मित्र मैत्रिणी किंवा इतर कोणी नाही, त्यांच्या नाही, कृष्णाच्या आनंदासाठी आपण कर्म केलं पाहिजे. मग आपण कर्मफलात बांधले जात नाही. आता कर्म किती प्रकारचे असतात हे आपण जाणूया. कर्मणो यपि बोद्धव्यम बोद्धव्यम च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यम गहना कर्मणो गतिः. कर्माच्या गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म, अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. आता कर्म म्हणजे काय? कर्म म्हणजे तुमचं विहित कर्म किंवा प्रिस्क्राईब ड्युटी जी वेदांमध्ये लिहिलेली आहे. म्हणजे कर्म म्हणजे चांगली गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही वेदांमध्ये लिहिलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही कर्म करता तेव्हा तुम्हाला पुढे तुमचं प्रमोशन होतं स्वर्ग लोकामध्ये किंवा उच्च ग्रहांवर तुम्ही जाता. मग इकडे विकर्म दिलंय. विकर्म म्हणजे काय? विकर्म म्हणजे जे लिहिलेलं, जे वेदांनी सांगितलं हे निषिद्ध आहे, हे कर्म करायचं नाही. मग जेव्हा आपण ते कर्म करतो जे वेदांनी निषिद्ध मानलेलं आहे त्याला विकर्म म्हणतात. उदाहरणार्थ आपल्याला सांगितलंय की तुम्ही नॉनव्हेज खायचं नाही. तर तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ नॉनव्हेज खाल्लं तर मग काय होईल?
कृष्ण तुमच्या हृदयामध्ये परमात्मा म्हणून वास करत आहे. तो म्हणाल, अरे याची इच्छा आहे जबरदस्त नॉनव्हेज खायची, पण या शरीरामध्ये त्याला खूप त्रास होतोय. मी त्याला काही अस्त्र शस्त्रही दिली नाही. त्याला बाहेर जाऊन चिकन आण, मटण आण, फिश आण, ते सगळं साफ कर, त्याला मसाला लावून ठेव आणि ते शिजव. याला किती वेळ लागतो? 4 तास जातात. पण याला आवड आहे ना, तर मी त्याला पुढच्या जन्मात एका वाघाचं किंवा सिंहाचं शरीर देतो. त्यात इनबिल्ट अस्त्रशस्त्र असतात. नख कशी असतात? अणकुचीदार. तुमची जिव्हा कशी असते? ती पटपट रक्त पिऊ शकते. दात कसे असतात? तीक्ष्ण असतात. तर पंजानी दातानी तुम्ही सहज तो जो प्राणी आहे त्याला मारू शकता आणि फ्रेश मीटचा आनंद तुम्ही घेऊ शकता. मग समजा जर आता कोण बाई असेल, तिला खूप कमी कपडे घालायची सवय असेल, मग कृष्ण म्हणेल, अरे मी हे जीवन यासाठी दिलं नाही. मग पुढच्या जन्मात ती वृक्ष योनीमध्ये त्या आत्म्याचा जन्म होतो. एखाद्याला खूप झोपायची सवय असेल तर कृष्ण म्हणतो, अरे हे मनुष्य जीवन मी झोपायला नाही दिलं, पण झोपायचा आनंद घ्यायचा आहे ना, तर मग पुढच्या जन्मात मी त्याला अस्वलाचं शरीर देईन. तुम्हाला माहितीये ना, पोलार बेअर्स हे 6 महिने झोपतात. आणि समजा जर कोणाला काहीही खायची सवय असेल, ते बघत नाही काय प्लेटमध्ये आहे ते खातात. असं जर असेल, म्हणजे जर नॉनव्हेज दिलं नॉनव्हेज खातात, आणि दुसरं काही शिळं पाकळं दिलं, काही दिलं तरी खातात. खादाड असतात खूप. अशी जी खादाड लोक असतात त्यांना कृष्ण म्हणतो, मग मी तुम्हाला डुकराचं शरीर देईन. तर अशा हे या ज्या स्लाइड्स आहेत ना, या गरुड पुराणाच्या आधारावर केलेल्या आहेत. आता इकडे त्यांनी सांगितलं, माधवी माताजी तुम्हाला स्लाइड दिसते का? हा माताजी दिसते. हरे कृष्ण. विकर्मी वेदांचे पालन करीत नाहीत, खालच्या प्रजातीमध्ये पतन होण्याचा धोका. साधू संतांना हे अमान्य आहे. मानव जीवनाच्या मूळ उद्देशाचा पराभव होतो. कर्मी वेदांचे पालन करतात, धार्मिक स्वर्ग प्राप्त करतात, देवांचे शरीर अखेरीस मृत्यू लोकाकडे परत कृष्णाच्या भक्ती सेवेच्या व्यासपीठावर आले आहेत. फलदायी क्रिया म्हणजे पुनर्जन्म हे जाणतात. हरे कृष्ण. आता मी तुम्हाला कर्मी आणि विकर्मी सांगितले. मग अकर्मी म्हणजे कोण? इकडे उदाहरण दिलंय नारद मुनी. म्हणजे जे कुठलंही कर्म कृष्णाच्या आनंदासाठी करतात ते कर्म बंधनात अडकत नाही, आणि कर्म बंधनात न अडकल्यामुळे ते मुक्त होतात. आणि ते कुठे राहायला जातात? वैकुंठात अथवा गोलोक वृंदावनात जातात. म्हणून आता इकडे नारद मुनी आहे, ते काय करत आहेत? सगळीकडे भ्रमण करत आहेत, नारायण नारायण म्हणत. आणि जे काय ते कर्म करतात ते कृष्णाच्या आनंदासाठी करतात. म्हणून हे जे अकर्मी असतात ते कधीच कर्मबंधनात अडकत नाही. आणि कर्मी इकडे दाखवले की तुम्ही होम हवन केलं, हे वेदांमध्ये लिहिलेलं आहे की कर्मी जे असतात त्यांना चांगलं फळ हवं असतं. मग आणि काही लोकांना स्वर्गावर जायचं असतं त्यांचा मृत्यू झाल्यानंतर, किंवा तुम्ही खूप दान केलं, रुग्णांची सेवा केली, तरी देखील तुम्हाला स्वर्गप्राप्ती होऊ शकते. मग आपल्याला उच्च ग्रहांवर जातो. ही जी लोक आहेत यांना कर्मी म्हणतात, म्हणजे ते फळांकडे बघतात. आणि विकर्मी म्हणजे जे वेदांनी निषिद्ध म्हटलेलं आहे ते तेच करतात. कुमुद माताजी आल्या का? तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम् ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. माधवी माताजी.
आध्यात्मिक गुरुकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्व जाणलेले असते. हरे कृष्ण. आता काल मला कोणी प्रश्न विचारला होता ना, की आपण गुरूंकडे का गेलं पाहिजे. मी घरी बसूनच जप करू शकतो का, हा मला कोणी प्रश्न विचारला होता. त्याचं उत्तर इकडे स्वतः कृष्णाने दिलंय. कृष्णाने काय सांगितलंय, की तुम्ही आध्यात्मिक गुरूंकडे जा आणि तत्व जाणण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही तत्व जाणण्याचा प्रयत्न करा तेव्हा निश्चितच तुमच्या मनामध्ये अनेक शंका उभ्या राहतील. त्या शंकांचं तुम्ही निरसन करा, गुरुना विचारा, पण विचारताना चॅलेंजिंग भाव नसला पाहिजे. कसा असला पाहिजे, नम्र भाव असला पाहिजे. नम्रपणे त्यांना प्रश्न विचारा आणि त्यांची सेवा करा. मग जेव्हा अशा आत्मसाक्षात्कारी माणसाकडे तुम्ही जाल आणि ट्रेनिंग घ्याल, त्यावेळेला तो जो गुरु आहे, ते गुरु जे आहेत ते ज्यांनी त्या तत्वाला, कृष्ण तत्वाला जाणलंय, तेच तुम्हाला ज्ञान प्रदान करू शकतील. आता तुम्ही कृष्ण तत्वाला जाणलेलं नसल्यामुळे तुम्ही एकटे जेव्हा मार्गावर चालाल तेव्हा तो जो मार्ग आहे तो खूप अवघड होईल आणि कुठेतरी अंधारात आपण चाचपडत राहतो. कसं जगायचं आणि आपल्या शंका दूर करून देण्यासाठी गुरुची आवश्यकता असते. श्रील प्रभुपाद हे केवढे मोठे होते, तरी देखील त्यांनी गुरु केले. किंवा ब्रह्मदेव ज्यांनी ही सृष्टी निर्माण केली, त्यांना जेव्हा कृष्णाने ज्ञान दिलं तेव्हाच त्यांनी ही सृष्टी निर्माण केली. तर कुठलीही गोष्ट, ज्ञान, गुरु विना आपल्याला ज्ञान मिळू शकत नाही. त्याच्यामुळे गुरु करणं, गुरु 100% आपण केलेच पाहिजे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या मार्गावर चाललो पाहिजे. आता हा अध्याय झाला, तर या अध्यायात आपण काय काय बघितलं. कृष्णाने सांगितलं, भगवद्गीतेचा इतिहास दिला. त्यांनी परंपरा स्थापित 4 परंपरा स्थापित केलेल्या आहेत, त्याबद्दल आपण जाणून घेतलं. मग कृष्णाने सांगितलं त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक आहे. त्याचं शरीर कसं आहे, दिव्य आहे, त्याचा नाश कधीच होत नाही. आणि आपलं शरीर कसं आहे, आपल्या शरीराचा नाश होतो. त्याचं रूप कसं आहे, सत चित आनंद. आणि आपलं कसं आहे, सत म्हणजे काय, ज्याचा कधी नाश होत नाही. आपलं रूप कसं आहे, असत आहे. चित म्हणजे ज्ञानाने पूर्ण, आणि आपण कसे आहोत, अज्ञानाने परिपूर्ण आहोत. आनंद, सच्चित आनंद. कृष्णाचं स्वरूप कसं आहे, की ज्यात आनंदच आनंद आहे. आणि आपलं कसं रूप आहे, स्वरूप आहे, निरानंद आहे. बघा, आपल्या शरीरापासून आपल्याला किती त्रास होतो. कधी डोकं दुखतं, सर्दी खोकला होतो, ताप होतो. हे जर सगळं नसेल तर मन आपल्याला त्रास देत असतं. तर अशा तऱ्हेने आपलं आणि आपला आणि कृष्णामधला फरक जो आहे तो कृष्णाने सांगितलेला आहे. आणि मग वर्णाश्रमाबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे, की तुमच्या गुणाद्वारे तुमचा वर्ण ठरतो, जन्माप्रमाणे नाही. मग कर्माबद्दल माहिती जरा जास्त दिलेली आहे. हा श्लोक स्लाइड मध्ये नाहीये, त्यातलं थोडस मी तुम्हाला उद्या सांगेन. आणि मग पारंपरिक ज्ञान तुम्हाला जर मिळवायचं असेल तर गुरु केले पाहिजे. त्यांच्याकडे तुम्ही गेला पाहिजेत, नम्र भावाने प्रश्न विचारले पाहिजे आणि त्यांची सेवा केली पाहिजे. आणि मग ते गुरु आहे, ते तुम्हाला ज्ञान देतात, तुम्हाला मार्गदर्शन करतात आणि मग तुम्ही तत्वाला, कृष्ण तत्वाला जाणू शकता. तर आपला आता अध्याय झालेला आहे. विमला माताजी आलेल्या आहेत का?